आज आपण साबुदाण्याच्या खिचडीची रेसिपी पाहणार आहोत। तर अजिबात चिकट न होता ही खिचडी आज आपण बनवणार आहोत। त्यासाठी काही टिप्स आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला त्या समजतील। इथे साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे। तर ह्या वाटीने मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे। तर साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे। 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्यावरचा स्टार्च सगळा निघून जातो। जर स्टार्च राहिला तर साबुदाण्याची खिचडी आपली चिकट होऊ शकते। त्यामुळे हाताने असं चोळून चोळून साबुदाणा धुवून घ्यायचा। पाणी सर्व काढून घेतलेलं आहे, इथे पाहू शकता। आता साबुदाणा आपण भिजवून घ्यायचा आहे। तर त्यासाठी मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी वापरलेलं आहे, म्हणजे साबुदाण्याच्या निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त। साबुदाण्याच्या वरती जस्ट पाणी यायला हवं। 5 ते 6 तास आपण साबुदाणा इथे भिजवून घेतलेला आहे। त्यानंतर 2 चमचे इथे मी साजूक तूप टाकत आहे। तूप चांगलं आपल्याला साबुदाण्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा करताना खिचडी चिकट होणार नाही। त्यानंतर थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट आपण साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, त्यामुळे साबुदाण्याची खिचडी चिकट होत नाही। थोडासा तुम्ही जास्तही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण कुटाचं करू शकता। जर कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही थोडासा कमी वापरा, आणि जास्त घालायचं असेल तर जास्तही घालू शकता। मी इथे थोडासा अजून घालून मिक्स करून घेतलेला आहे। बटाटा आणि मिरचीचेही मी तुकडे करून घेतलेले आहे। बटाट्याचे असे पातळ काप इथे करून घेतलेले आहे। आता कढई गॅसवर ठेवली आहे आणि तेलही घालून घेऊया। तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता। तर इथे 2 टेबलस्पून तेल मी वापरलेलं आहे। तुमच्या आवडीनुसार तेलाचंही प्रमाण तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता। तेल व्यवस्थित तापू द्यायचं, त्यानंतरच त्यामध्ये जिरे घालायचे। बारीक गॅसवर जिरे चांगले तडतडू द्यायचे। मोठा गॅस केला तर तेल गरम होऊन जिरे करपू शकतात, त्यामुळे बारीक गॅसवरच सर्व प्रोसेस करावी। त्यानंतर कढीपत्ताही मी इथे घातलेला आहे। तुम्हाला नको असेल तर तुम्ही कढीपत्ता स्किप करू शकता। कढीपत्ता घातल्यानंतर इथे मिरच्यांचे तुकडे करून घेतले होते ते घातले आहेत। मिरचीचा पण वापर तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता। कुणाकुणाला मिरची आणि लाल तिखट दोन्हीही टाकून खिचडी आवडते, किंवा कुणी फक्त हिरव्या मिरचीची बनवतात, किंवा कुणी लाल तिखटाचीही करतात। तर आज आपण इथे हिरव्या मिरच्या घालून खिचडी बनवत आहोत, म्हणून इथे भरपूर अशा मिरच्या घातलेल्या आहेत। मिरच्या चांगल्या परतल्या गेल्या तेलामध्ये की मी इथे बटाटाही घातला आहे। बटाटा लवकर शिजत नाही, त्यामुळे इथे झाकण ठेवलेलं आहे 5 मिनिटं, आणि झाकण ठेवल्यामुळे बटाटा लवकर शिजला जातो। तर 5 मिनिटानंतर इथे आपण पाहून घेऊयात। चमच्याने थोडासा बटाटा आपण असा तोडून पाहिला, जर तो कच्चा वाटला तर आपण पुन्हा शिजवून घेऊ शकतो। इथे मलाही थोडासा कच्चाच वाटत आहे, त्यामुळे मी 2 ते 3 मिनिटं पुन्हा एकदा झाकण ठेवलं होतं। आता इथे बटाटा चांगला शिजलेला आहे। त्यानंतर आपण तूप आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स केलेला साबुदाणा घालून घेऊयात। येथे हिरव्या मिरच्यांचा भरपूर वापर केलेला असल्यामुळे लाल तिखटाचा वापर आपण केला नाही। जर तुम्ही मिरच्या कमी वापरल्या तर थोडंसं लाल तिखटही घालू शकता। चवीनुसार येथे मी मीठ टाकलेलं आहे। मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। उपवासासाठी खिचडी बनवत असाल तर तुम्ही सैंधव मीठ वापरा। व्यवस्थित मीठ मिक्स करून घेतल्यानंतर थोडी साखरही मी इथे टाकलेली आहे। जवळपास 2 चमचे मी इथे साखर टाकलेली आहे। साखर घातल्यामुळे खिचडीची चव छान लागते। साखर कधीही शेवटी टाकावी। व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर 5 मिनिटं पुन्हा एकदा झाकण ठेवलं होतं। इथे पाहू शकता खिचडी छान शिजलेली आहे। काही छान झालंय। आवडली का तुला? अशी आवडती का तुला? हो। हिरव्या मिरचीची? मग कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।